हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत लाल भाजी. ह्याला लाल चवळीची भाजी म्हणतात किंवा लाल माठ देखील म्हणतात. तर आता हे मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेलं आहे आणि इथे आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. कधीही भाजी चिरायच्या आधी तुम्हाला पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर चिरायची आहे, ज्याच्यामुळे त्याचे मधले जे विटॅमिन्स आहेत ते तसेच राहतात. तर आता आपण चाळणीत काढून घेऊया. म्हणजे ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते व्यवस्थित निथळेल. हे पहा व्यूअर्स, इथे ना आपण आपल्या लाल भाजीसाठी आहे ना कढई घेतलेली आहे स्टीलची. त्याच्यात मी टाकलेले आहे 2 चमचे तेल. आता आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये 1 चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग. जिरं छान तडतडलं की आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी लाल भोपळ्याचे तुकडे आहेत आणि 1 बटाटा आहे जो मी साल काढून स्वच्छ हे धुवून घेतलेला आहे. हे आपण टाकायचं. जर तुमच्याकडे लाल भोपळा नसेल, कच्ची केळी असेल ती टाकली तर ती देखील चालतील. तुम्हाला फक्त बटाटा हवा असेल तर फक्त बटाटा पण टाकू शकता, पण भोपळ्याने ह्याला एक खूप छान चव येते. ही अगदी वेगळी लाल भाजी आहे, मी बनवते ती. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा टोमॅटो. असा मोठा मोठा चिरायचा आहे आपल्याला आणि टाकायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती हाईच ठेवायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली लाल भाजी टाकायची आहे, जे पण स्वच्छ धुवून चिरून घेतली. ही 1 गड्डी आहे लाल भाजीची. संपूर्ण टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपली भाजी जी आहे ना ती छान अशी परतलेली आहे. तर आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान असं पाणी सुटेल. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. हे पहा, आता आपण मीठ टाकलेलं आहे. आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया, म्हणजे ना आपल्या भाजीला छान पाणी सुटेल आणि आपले जो बटाटा आणि भोपळा आहे तो देखील शिजून निघेल. हे पहा, आता ना आपण या भाजीमध्ये काही मसाले ॲड करणार आहे. तर इथे ना मी लसूण टाकायला विसरलेली आहे, त्यामुळे मी काय केलेलं आहे ना, इथे फोडणीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं लसूण थोडासा ब्राऊन केलेला आहे. आता तो मी ह्याच्यात ॲड करते. हे पहा, लसूण मी आत्ता ॲड केलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच ॲड करू शकता, पण मी विसरल्यामुळे मी नंतर ॲड करते. हे पहा, आता आपण ह्याच्यात काही मसाले टाकणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. 1 चमचा छोटा धना पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर. तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची. मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेतली तिखट, पाव चमचा हळद आणि 2 चिमूट भरून साखर. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आता मसाले ह्या भाजीमध्ये मिक्स करायचे आहेत आपल्याला. हे पहा, आता आपण ही भाजी जी आहे ना ही मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. बटाटा आणि भोपळा शिजेपर्यंत. हे पहा, 5 मिनिटं आहे ना मीडियम फ्लेमवरती मी भाजी शिजवलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आणि आता आपण ही भाजी ना लो फ्लेमवरती शिजवून द्यायची जोपर्यंत की आपला बटाटा शिजत नाही. भोपळ्यामध्ये पाणी असतं, लगेच शिजतं, पण बटाट्याला वेळ लागतो. तर आपण ह्याच्यावरती फक्त 5 मिनिटं झाकण ठेवणार आहे, लो फ्लेमवरती 5 मिनिटं. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. बघा, पाणी सुटलेलं आहे तर आपल्या भाजीला. आता आपण बघूया बटाटा शिजला आहे की नाही ते. हे पहा, छानपैकी बटाटा शिजलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हे संपूर्ण पाणी जे आहे भाजीमधलं ते आटवून घ्यायचं आहे.
मी ह्याच्यामध्ये नंतर लसूण ॲड केलेला आहे फोडणी. जर तुम्हाला नको असेल, जर लसूण विरहित ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही तशी देखील ही बनवू शकता. आता आपण हाय फ्लेमवर हे पूर्ण पाणी आटवून घेऊया. हे पहा 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आपली भाजी रेडी आहे. ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली लाल भाजी तयार आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही लाल भाजी तुम्ही देखील बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा.